स्वाद रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आपल्या अगोदरच्या रेसिपीमध्ये आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी गूळ आणि ओल्या खोबऱ्याचे मोदक बनवले होते। आपल्या आजच्या रेसिपीमध्ये आपण आपल्या सगळ्यांच्याच आवडीचे उकडीचे मोदक बनवणार आहोत। तुम्हाला हे जर उकडीचे मोदक आवडत असतील तर आपल्या आजच्या रेसिपीला नक्की लाईक करा। त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा। उकडीचे मोदक बनवताना खूप वेळेला आपले मोदक फुटतात किंवा मोदकांना कळ्याही चांगल्या येत नाहीत। आपल्या आजच्या रेसिपीमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही स्टेप बाय स्टेप मोदक बनवले तर नक्कीच आपले मोदक फुटणारही नाहीत आणि त्यांना चांगल्या कळ्याही येतील। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण मोदकांसाठी लागणारे सारण तयार करून घेऊयात। त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊयात। तूप व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये टाकून घेऊयात अर्धा चमचा खसखस। आता ही खसखस आपल्याला एखादा मिनिटभर लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे। त्यानंतर इथे आपण 1 कप खोवलेला ओला नारळ घेतलेला आहे। आता हा नारळाचा चवही आपण यामध्ये टाकून घेऊयात। हा नारळाचा चव आपल्याला लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे। तर 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता नारळाचा चव व्यवस्थित परतलेला आहे आणि त्याच्यातील ओलसरपणाही कमी झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये अर्धा कप गूळ टाकून घेऊयात। नारळाचा चव आणि गूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आपण 1 कप नारळाचा चव घेतलेला आहे, त्यासाठी इथे आपण अर्धा कप गूळ घेतलेला आहे। तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून थोडेसे गुळाचे प्रमाण वाढवले तरीही चालेल। तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे। आता आपण हे मिश्रण 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवरती चांगले परतून घेऊयात। तर 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण व्यवस्थित परतलेले आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि या मिश्रणामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पावडर टाकून घेऊयात। तर इथे आपले मोदकांसाठी लागणारे सारण तयार झालेले आहे। आता आपण तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊयात। त्यासाठी कढईमध्ये 1/2 कप पाणी टाकून घेऊयात। आपण 1 कप तांदळाच्या पिठाची उकड काढणार आहोत, त्यासाठी इथे आपण 1/2 कप पाणी वापरलेले आहे। तांदळाच्या प्रकारानुसार इथे पाणी थोडेफार कमी जास्त देखील होऊ शकते। आता आपल्याला या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे। पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊयात। त्यानंतर चवीनुसार मीठही टाकून घेऊयात। तूप पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। त्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम लो करूयात आणि हे 1 कप तांदळाचे पीठ या पाण्यामध्ये टाकून घेऊयात। इथे आपण बासमती तांदळाचे पीठ वापरलेले आहे। तुम्ही इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदळाचे पीठ वापरले तरीही चालेल। हे तांदळाचे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे। गॅसची फ्लेम लोच आहे। आता आपण कढईवरती झाकण ठेवून 1-2 मिनिट या पिठाची चांगली वाफ काढून घेऊयात। तर 1-2 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करूयात आणि 2 ते 3 मिनिट ही उकड आपण अशीच झाकून ठेवूयात। तर 3 मिनिटांनंतर आपण ही उकड परातीमध्ये काढून घेऊयात। उकड गरम आहे। आता आपण ही उकड पेल्यानेच व्यवस्थित मऊ करून घेऊयात। आपण जेवढी ही उकड चांगली मळून घेऊ तेवढी ही उकड चांगली मऊ आणि लुसलुशीत होते। आपले मोदक चांगले मऊ होण्यासाठी ही तांदळाची उकड 8 ते 10 मिनिट चांगली मळून घेणे खूप महत्त्वाचे आहे। उकड थोडीशी थंड झालेली आहे। आता आपण हाताला कोमट पाणी लावून ही उकड चांगली मऊ करून घेऊयात, चांगली एकजीव करून घेऊयात। तर आपली उकड व्यवस्थित मळून झालेली आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता पिठाला चिरा जात नाहीयेत, म्हणजेच आपली उकड व्यवस्थित अशी मऊ झालेली आहे। आपले सारण आणि उकड दोन्ही तयार आहे। आता आपण मोदक बनवायला घेऊयात। या पिठातील आपण थोडेसे पीठ घेऊयात। बाकीचे पीठ आपल्याला झाकून ठेवायचे आहे। आता हे पीठ आपण व्यवस्थित मऊ करून घेऊयात। त्यानंतर आता या पिठाला आपल्याला तांदळाचे कोरडे पीठ लावून या अशा पद्धतीने व्यवस्थित वाटी तयार करून घ्यायची आहे।
तर इथे तुम्ही पाहू शकता आपली मोदकासाठीची पारी तयार झालेली आहे आणि कडेने या पारीला कुठेही चिरा गेलेला नाही। आता आपण या पारीला कळ्या पाडून घेऊयात। या अशा पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत। तर इथे तुम्ही पाहू शकता आपण पारीला 11 कळ्या पाडून घेतलेल्या आहेत। त्यानंतर आता आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा सारण भरून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता आपला छान असा 11 कळ्यांचा मोदक तयार झालेला आहे। आता आपण या अशाच पद्धतीने बाकीचे सर्व मोदक तयार करून घेऊया। आता हे मोदक आपण वाफवून घेणार आहोत। त्यासाठी आता आपण इथे या चाळणीला थोडेसे तूप लावून घेऊयात। त्यानंतर आता आपल्याला हे मोदक व्यवस्थित या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहे। मोदकांमध्ये आपल्याला थोडेसे अंतर ठेवायचे आहे। उकडताना मोदक फुटू नयेत म्हणून आपण या मोदकांवरती थोडेसे पाणी शिंपडून घेऊयात। त्यानंतर इथे आपण केशर घेतलेले आहे। हे केशर आपण या मोदकांना लावून घेऊयात, त्यामुळे आपले मोदक दिसायलाही सुंदर दिसतात। पातेल्यामध्ये पाण्यालाही चांगली उकळी आलेली आहे। आता आपण ही मोदकांची चाळणी या पातेल्यावरती ठेवून घेऊयात। चाळणीवरती झाकण ठेवूयात आणि हे मोदक मीडियम फ्लेमवरती एक 10 मिनिट छान वाफवून घेऊयात। 10 मिनिट झालेले आहेत। आता आपण गॅस बंद करूयात आणि मोदकांच्या चाळणीवरची झाकणी काढून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता आपले छान असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत। आता याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले मोदक देखील वाफवून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपले छान असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत। तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी हे उकडीचे मोदक नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।